कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलच्या वीक्षकाक नमस्कार. खबरो सांगता विष्णू कोळगेकर. येल्लापूरच्या करडोळी ग्रामात नूतन बस संचार व्यवस्था सुरू. येल्लापूर तालुक्याच्या मदनूर ग्रामपंचायत व्याप्तीच्या करडोळी ग्रामस्थान बस व्यवस्था करसाठी मागणीचे निवेदन आमदार शिवराम हेंबार यांना दिले. ग्रामस्थांच्या निवेदनाचा विचार करून तिंच्या धनगर गवळी समाजाच्या अधिक जनसंख्येचा विचार करून ग्रामाच्या समस्त विद्यार्थी आणि प्रवाशाला हितदृष्टीन बसाची खरीच आवश्यकता आशिल्ल्यान मंगळवार 17 जून 2025 दिसा करडोळी ग्रामात ग्रामस्थांबरोबर नवीन बसा पूजा करून करडोळी येल्लापूर बस संचाराक चालना देऊन आमदार हेब्बार स्वतः त्या बसीत प्रवाशाबरोबर बसून येल्लापूरपर्यंत प्रवास केलो. या वेळार जिल्हा पंचायत माजी सदस्य विजय मिराशी, मदनूर ग्रामपंचायत सदस्य, स्थानिक प्रमुख आणि ग्रामस्थ हजर आशिल्ले असे प्रसार माध्यमाक कळयला. जोयडाच्या रामनगर बस स्थानकाचे शौचालय बंद आशिल्ल्यान प्रवासाचे हाल. कारवार जिल्ह्याच्या रामनगर बस स्थानकाच्या शौचालयाची पाईपलाईन परत ब्लॉक जाल्ल्यान गेल्या 8 दिवसांच्यान हे शौचालय बंद आसा. या विशयाचेर संबंधित ग्रामपंचायत आणि KSRTC खात्यान दुर्लक्ष केल्ल्यान शौचालयाच्या सुविधे अभावी प्रवाशाले अतोनात हाल जातात. या रामनगर बस स्थानकाच्यान गोंय, बेळगाव, कारवार, हुबळी, धारवाड, आंध्र प्रदेश, हैदराबाद सारख्या आंतरराज्यात खूप प्रमाणात बस यो वच करतात आणि चहा पाणी जेवणासाठी या बस स्थानकात थांबतात. जाल्यार स्वच्छतेच्या दृष्टीन हिंचे व्यवस्थापन शून्य आशिल्ल्याचे दिसून येता. तेजेन प्रवाशाक तितूंत महिला वर्गाक खूप त्रास जाता. गेल्ल्या वर्सात पयल्या पावसात ही पाईपलाईन ब्लॉक जाल्ली. आता परत ब्लॉक जाल्यानंतर शौचालयाचे घाण उदक बस स्थानकाच्या बाजून आशिल्ल्या लोकवस्तीच्या गल्लीत वयता. गेल्ल्या वर्साक स्थानिकान आक्रमक भूमिका घेतल्यानंतर पाईपलाईन ब्लॉकेज काढून साफसफाई केली. औंदू पयल्या पावसात ही पाईपलाईन ब्लॉक जाल्ल्यान शौचालय बंद दवरची वेळ येयली. हे शौचालय चलोवच्या कर्मचाऱ्याक विचारले तेमी सांगले की KSRTC आणि रामनगर ग्रामपंचायतीच्या अधिकाऱ्याक सांगले तरी तेमी कानमनार घेनात. ही परिस्थिती तेजेन येयला असे सांगले. शौचालय आणि घाण उदकाची पाईपलाईन महामार्गा उंचे वयल्यान गेल्ल्यान ती दुरुस्ती करूक महामार्ग खंच पडतलो. ते खातीर KSRTC, ग्रामपंचायत आणि राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण हेंचे पैकी पाईपलाईन कोणी दुरुस्ती करची हो प्रश्न निर्माण जाला. जाल्यार प्रवाशाले मात्र हाल जालात. हेजो गंभीर विचार करून तोडगो काडची गरज आसा अशें सार्वजनिकाले मत आसा. सर ಏನಿದೆ ಅಲ್ಲಿ ಗಲೀಜ್ ಆಗಿದೆಯಲ್ಲ ಎಲ್ಲ ಗಲೀಜ್ ಆರಾಮದಿರಲ್ಲ 4 दिन से सर बाथरूम ब्लॉक है. 4 दिन से जो है अभी तक जो कोई डिसीजन फैसला नहीं हुआ है. आउटलाइन जो रोड का है पूरा बंद है सर. अभी तक जो है DPO साहब को अभी ऑप्शन नहीं आया है. फैसला कर रहे हैं, बोले 3 दिन में जो है हम डिसीजन लेते हैं, लेकिन अभी तक कोई डिसीजन नहीं आया सर. 4 दिन से पूरा लेडीज जेंट्स पूरा परेशान है सर. 4 दिन हुआ ना बंद है? 4 दिन चौथा दिन सर. बहुत तकलीफ होती है. खबर सांगता हरीश नाईक. बेळगाव गोवा राष्ट्रीय महामार्गाचेर अनमोड घाटात मोठी झाड पडिल्ल्यान वाहतूक ठप्प. बेळगाव गोवा राष्ट्रीय महामार्गाचेर अनमोड घाटात आज सकाळी झाड पडिल्ल्यान 5 तास वाहतूक थांबून रावली.
5 तासानंतर सकाळी सुमार 9 वाजता रान अधिकाऱ्यान रस्त्यावेले झाड निवळकन वाहतूक सुरळीत केली. पश्चिम घाटात पावसाचो जोर कायम आशिल्ल्यान अनमोड घाटात जायत्या जाग्यार ल्हान ल्हान दरड कोसळटी आसा. मंगळवारा सकाळी 4च्या सुमारास अनमोड अबकारी चेकनाकाच्यान 1 किलोमीटर पयस महामार्गाचेर झाड कोसळ्ळे. ह्या झाडान महामार्ग आडिल्ल्यान वाहतूक बंद जाली. नंतर अनमोड रान अधिकाऱ्याक खबर मेळताच झाड निवळकन वाहतूक सुरळीत केली. अनमोड घाटात दिवस रात्र पावस चालूच आशिल्ल्यान ल्हान ल्हान झाड पडती आसात. नरसिंह मार्केट कारवार तुमका गरज आशिल्ल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक लग्न मुंज पूजा अर्चा होम हवन गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पानां केळी होमाकाडी तुळशी तांब्या पितलेची देवकृत्याची आयदनां शंख रुद्राक्ष पूजेचे कपडे आंब्या पानां तोरण बाशिंग गाईचे शुद्ध दूध गोमूत्र कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्सांच्या ग्राहकाल्या विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट रायकर मेनर कायकिनी रोड कारवार. स्क्वॉड वेस्ट संस्थेक परत हॉस्पिटल चलोवच्याक दिवचे ग्रामस्थांची मागणी. कारवार. जोडा तालुक्यातल्या अति दुर्गम भाग आशिल्ल्या बजार कुन्नांग डिग्गी हिंगा सुसज्ज अशें सरकारी हॉस्पिटल बांदिल आसा. जाल्यार दुर्गम भाग आशिल्ल्यान हिंगा डॉक्टर रावच्याक तयार ना. देखून स्क्वॉड वेस्ट ह्या खाजगी संस्थेक हे हॉस्पिटल चलोवच्याक दिल्ले. जाल्यार तेंगेले कंत्राट सरिल्ल्यान आतां हे हॉस्पिटल बंद असून नागरिकांली गैरसोय जाती आसा. सरकारान हिंगा डॉक्टरांनी नियुक्ती करची ना तर त्या खाजगी संस्थेक परत हे हॉस्पिटल चलोवच्याक दिवन नागरिकांली गैरसोय थांबोवची अशी मागणी ग्रामस्थ करतात. कारवार अरबी समुद्र आणि काळी न्हंयेचं संगमस्थान निसर्ग सौंदर्यान नटिल्ल्या चित्ताकुला सदाशिवगडार शैक्षणिक प्रगतीच्या आकर्षणाचं केंद्रबिंदू अमृता विद्यालय. विद्यार्थ्याले भविष्य घडोवचे विद्यास्थान अमृता विद्यालय. एफिलिएटेड टू CBSE एप्लिकेशन नंबर 830173. ऍडमिशन सुरू असा. नर्सरी प्री KG LKG UKG आणि 1ली ते 9वी पर्यंतच्या वर्गात प्रवेश सुरू. प्रवेश अर्ज शाळेच्या कार्यालयीन वेळा सकाळी 10 ते दनपारा 1 पर्यंत मिळू शकतले. विद्यार्थ्याले भविष्य घडवूक सुशिक्षित संस्काराचे शिक्षक वर्ग सुशोभित वर्ग आणि कॅरिडोर कॉम्प्युटर लॅब सायन्स लॅब चित्रकला क्लास डान्स क्लास खेळा मैदान 24 तास सुरक्षा रक्षक अशा विविध तऱ्हेच्या सुविधा आशिल्ले अमृता विद्यालय चित्ताकुला सदाशिवगड कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 08382266598. मोबाईल नंबर 9480789670. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नाकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मेळसाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.